press the bell icon on the YouTube app and never miss another update. अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते। आज मी सुंदर असे खारे शेंगदाणे करणार आहे। अतिशय रुचकर आणि कुरकुरीत असे आपले खारे शेंगदाणे झाले, ते ही घरच्या घरी फक्त 10 मिनिटात। ते आता आपण कसे करायचे ते पाहून घेऊया। 200 ग्रॅम शेंगदाणे, हे शेंगदाणे मी 3 तास पाण्यात भिजत ठेवलेत व अर्धी ते 1 वाटी मीठ। हे शेंगदाणे आता या गाळणीमध्ये टाकून त्यातलं पाणी काढून घ्यायचे आणि नंतर 1-2 मिनिटांसाठी कॉटनच्या कपड्यावर टाकून घ्यायचे, म्हणजे त्यातलं पाणी थोड्याफार प्रमाणामध्ये निघून जाते व शेंगदाणे कोरडे होतात। अशा प्रकारे टाकून घ्यायचे 5 मिनिटांसाठी। आता गॅसवर कढई ठेवायची व हे मीठ टाकून बारीक गॅसवर हे मीठ आपल्याला गरम करायचे। 2 मिनिटं झालीत, मीठ आता तापले। तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे सुद्धा छान असे मोठे टमाटर असे मस्त फुगलेले। आता हे शेंगदाणे मी या मिठात टाकणार आहे। कॉटनच्या कपड्यावर टाकल्यामुळे लगेचच ते पाणी त्याचं पूर्ण निघून गेले। आता आपल्याला गॅस बारीक करून हे शेंगदाणे त्यामध्ये मिठात व्यवस्थित असे भाजून घ्यायचे। अधूनमधून असे हलवत राहायचे। तुम्हाला इथे दिसेल की मीठ शेंगदाण्याला लागलेले आहे। तुम्हाला असं वाटेल की मीठ हे जास्त चिटकून बसेल, तर असं होत नाही। जसे शेंगदाणे हे आपले कडक होण्याची प्रक्रिया सुरू होते, तसे ते त्या लागलेले जे पूर्ण मीठ आहे ते निघून जाते। दोन मिनिटं झाले, मी आता अशाच पद्धतीने हलवत आहे। तुम्ही बघू शकता शेंगदाणे कशा पद्धतीने वर यायला सुरुवात झाली। आपल्याला कमीत कमी याला 10 मिनिटं लागणार आहेत, त्यामुळे मध्ये मध्ये याला हलवत राहणे गरजेचे आहे। आता मी अशाच पद्धतीने त्याला हलवत राहणार आहे मध्ये मध्ये, त्यामुळे काय होणार आहे, पूर्ण शेंगदाणे हे भाजले जाणार आहेत छानपैकी। अशाच पद्धतीने हलवत राहायचे। छान असा रंग बदली झाला आहे शेंगदाण्याचा व शेंगदाणे हे आता कडक होण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत। अशाच पद्धतीने हलवत राहायचे आपल्याला। आता जवळजवळ 7 मिनिटं झाले, मी शेंगदाणे हलवते। तुम्ही ते बघू शकता शेंगदाणे हे पूर्णपणे वर आलेले आणि त्याचं मीठ हे पूर्णपणे निघून गेलेले। आता याचा रंग बदलतो तोपर्यंत आपण याला अनेक 3 मिनिटं परतणार आहोत। शेंगदाणे आपले खारे होण्याची प्रक्रिया ही पहिली सुरू झाली। आता त्यामधनं एक आवाज येतोय चटचट, त्याप्रमाणे शेंगदाणा कडक झाला की फुटतो असाच आवाज त्याचा आता येतोय। मी गॅस बारीक केलेला आहे आणि त्यावर मी आता 3 मिनिटं त्याला असं हलवत राहणार आहे मध्ये मध्ये। 10 मिनिटं झालेले आहेत। आता शेंगदाणे हे आपले पूर्णपणे छान असे खारे भाजले गेलेत। आता हे असेच 2 मिनिटं मी जरा हलवत राहणार आहे, त्यामुळे गरम मीठ जे आहे आपले पूर्ण शेंगदाण्याला लागून शेंगदाणा अजून जास्त खरपूस भाजला जाणार आहे। मी हे केलेले शेंगदाणे तुम्हाला आवडले असल्यास नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा, त्यामुळे काय होईल, माझ्या पुढील अनेक रेसिपीज तुम्हाला पाहता येतील। असेच हलवत राहते 1-2 मिनिटं। मी हलवून झाल्यावर 2 मिनिटांनी मी गॅस बंद करणार आहे आणि त्याला यातच जरा थंड होण्यासाठी ठेवायचं आपल्याला 1-2च मिनिटांसाठी कढईमध्ये। शेंगदाणा निवडताना एकच काळजी घ्या, शेंगदाणा हा जर मोठा आपण घेतला तर 2-3 तासात भिजून तो त्यापेक्षा आकारात डबल होतो। बाहेरचे आपण जे शेंगदाणे खातो ते अशाच पद्धतीचे असतात, आकाराने मोठे घेतलेले शेंगदाणे असतात ते, त्यामुळे आपल्याला ते खूप मोठे असे वाटतात। तर हे जे मी शेंगदाणे केले हे बाहेरच्यापेक्षा सुद्धा अतिशय उत्तम झालेले आहे आणि घरात आपल्या 10 ते 15 मिनिटात तयार होतात। आपल्याला जेव्हाही वाटेल ते आपण बाजारात जाण्याचा वेळ नसला तर आपण हे घरात करू शकतो। आता मी गॅस बंद करते आणि या कढईमध्येच 2 मिनिटं हे असेच ठेवून पुढची क्रिया करणार आहोत आपण। 2 मिनिटं झाले। आता मी हे शेंगदाणे एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे। चाळणीच्या खाली ताट किंवा परात ठेवायची तुम्हाला,
त्यामुळे काय होणार आहे, हे पूर्ण मीठ खाली उतरले जाईल. आपले शेंगदाणे तयार आहे. तुम्ही मगाशी शेंगदाण्याचा आवाज ऐकला असेल. छान अशा सुंदर पद्धतीनं त्याचे हे पूर्ण साल निघून गेलेले आहे आणि हे अतिशय कुरकुरीत झालेले आहे. मी तुम्हाला खाऊन दाखवते. छान असा मस्त मिठाचा सॉल्टीपणा त्यात उतरला आहे. माझे हे नमकीन असे सॉल्टी शेंगदाणे तुम्हाला कसे वाटते हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, लाईक व शेअर करायला विसरू नका. माझं चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा.